आता यायले मित्र सर्व्हिसिंग वगैरे करायची गाडीची. आता जायचं उमरखेडला, मग बोलू. चला समोर पाहू. कसं पडायली आहे ना, कटिंग करावं लागते वाटायला वापस. चला भेटूत नंतर. हे केला आता एक बर्थडे सेलिब्रेट इथं. ही कोल्ड कॉफी बनवायला आता चालू येतं. टाईम लागते आता चालू करायला सर्व्हिसिंग गाडी. पहिली वॉश गाडी मस्त, नंतर सर्व्हिसिंग होणार. चर्चा चालू आहे. बार बदलत नाही पण गाडी मस्त आहे भाई. एक दिवस घेतो भाई मी. तर शूटला आलो मित्रासोबत. हे बर्फ पार कसा झाला. बाय बाय, भेटूया नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. ब्लॉग आता दररोज येतील कंटिन्यू, याच्यापेक्षा मोठे येतील. भेटूया दोन्ही लँग्वेजमध्ये.